यांचीही चौकशी करणार आहे. आज त्या घरी आहेत, संजय राऊतही आहेत आणि सुनील राऊत सुद्धा घरामध्ये उपलब्ध आहे. आणि हे शिवसैनिक आहेत, संजय राऊत यांच्या घरासमोर ते जमा झालेले आहेत. संजय राऊत यांच्या समर्थनार्थ ते घोषणा करतायत. आपण थेट संजय राऊत यांच्या घराबाहेर जाऊयात. आमचे प्रतिनिधी अल्पेश करकरे तिथे उपलब्ध आहेत. अल्पेश, शिवसैनिक जमा झाला व्हायला सुरुवात झालेली आहे, काय म्हणणं आहे शिवसैनिकांचं आणि आतमधल्या कारवाई संदर्भात काही अपडेट आहेत का? शिवसेना खासदार संजय राऊत यांची ईडीची टीम ही चौकशी करण्यासाठी सकाळी 7 वाजता दाखल झालेली आहे आणि याच्याच विरोधात दुसरीकडे आपण पाहिलं तर त्यांच्या घराबाहेर कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. कोणताही आदेश आम्हाला दिलेला नाही, मात्र एक शिवसैनिक म्हणून आमच्या नेत्यावर कारवाई होते म्हणून आम्ही या ठिकाणी जमा झाले आहोत असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचसाठी त्याला विरोध करण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत. तर त्या कार्यकर्त्यांची एक संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळतात. कुठेतरी ही कारवाई सूडबुद्धीने केली जाते, आमच्या नेत्यांना या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असं देखील या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. थेट कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संजय राऊत यांच्यावर सध्या चौकशी सुरू आहे आणि तुम्ही या ठिकाणी विरोध करताय. चौकशीसाठी तर संजय राऊत पहिल्यापासून ईडी ऑफिसमध्ये गेले होते. 10 तास चौकशी त्यांच्या करण्यात आला होता. 10 तास चौकशीमध्ये कंटिन्यू त्यांनी जे जे प्रश्न विचारले त्याचे उत्तर दिले होते. आता गेल्यावेळी जेव्हा समज आला की परत तुम्हाला यायचे तेव्हा पार्लमेंटचा हाऊस चालू होता, व्हाईस प्रेसिडेंटचा इलेक्शन होता, म्हणून संजय राऊत साहेबांनी टाइम मागितलं की मी नेक्स्ट टाइम येतोय. पण हे फक्त दवा तंत्राच्या माध्यमातून ते घरी येऊन असा दाखवायचं की तुम्ही काहीतरी खूप मोठा चुका केलाय आणि आम्ही बघा की सरकार सेंट्रल सरकार आम्ही कुणाला पण घेऊन जाऊ शकतो हाच करायचा प्रयत्न करतायत. ईडीला कुठेतरी संजय राऊत यांच्या विरोधात पुरावे सापडले त्यामुळे जी चौकशी सुरू आहे, मात्र तुम्ही विरोध का करता? आम्ही विरोध करतो याचं कारण एक आहे, हे भारतीय जनता पार्टीचं जे हे सगळं चाललंय ना हे एक सूडबुद्धीचं राजकारण चाललंय. सगळं सूडबुद्धीचं राजकारण चालू आहे. जे 50 आमदार गेले ह्याच कारणामुळे तिकडे गेले, कोणी आपल्या मनाने गेलेलं नाही. काल तुम्ही अर्जुन खोतकरांची जर मुलाखत बघितली तर अर्जुन खोतकर रडले, त्यांच्यावरती दबाव टाकला म्हणून तिकडे गेले आणि हेच शंकरेंद्र राऊत साहेबांमध्ये करायला बघतायत. राऊत साहेब हे शिवसेनेचा योद्धा आहे, राऊत साहेब संघर्ष अजून तयार झालेला कार्यकर्ता आहे. हे एवढ्या लवकर झुकणाऱ्यांमधले नाही आहेत, मान कापली तर राऊत साहेब झुकणार नाही. कार्यकर्ते हे आक्रमक झाल्याचं या ठिकाणी संजय राऊत यांच्या घराबाहेरचे हे दृश्य आहेत. मात्र दुसरीकडे 2 तासापासून संजय राऊत यांची ही चौकशी सध्या सुरू आहे आणि त्यामध्ये आम्ही सहकार्य करत असल्याचं सुनील राऊत यांनी काही वेळापूर्वीच घराबाहेर येऊन इशारा करत सांगितलं. 10 अधिकारी ईडीचे पत्राचार प्रकरणी त्यांची चौकशी करत आहे, घरातील काही साहित्यांची देखील तपासणी करत आहे. पत्राचार प्रकरणामध्ये त्यांचं नाव आलं होतं आणि त्याच प्रकरणी वर्षा राऊत, संजय राऊत आणि त्यांच्या कुटुंबीय आहेत त्यांची सध्या ही चौकशी सुरू आहे. अमोल, अल्पेश, आपण बघतोय की शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत, त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त कसा आहे आणि आतमध्ये जी कारवाई सुरू आहे त्या संदर्भात काही अपडेट आहेत का? मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. सकाळच्या वेळी ईडीचे अधिकारी आले, त्यावेळेला ते केंद्रीय सुरक्षा यंत्रणातील जवान घेऊन आले होते, मात्र शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत त्यामुळे कुठेही अनुसूचित प्रकार घडू नये, संघर्ष पेटू नये, त्यामुळे मुंबई पोलिसांचे जवान देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय की आतमध्ये देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस आहेत, केंद्रीय सुरक्षा यंत्रणातील जवान आहेत ते देखील या ठिकाणी तैनात आहेत. कारण या ठिकाणी शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि त्याचमुळे या ठिकाणी संजय राऊत यांच्या घराबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सध्या तैनात आहे. अमोल, निश्चितच तुम्ही आपल्या सोबतच राहा. अल्पेश, तुर्तास आपण बघतोय की शिवसैनिक, सामान्य जो शिवसैनिक आहे तो सध्या रस्त्यावरती उतरलेला आहे संजय राऊत यांच्या समर्थनार्थ. मोठ्या प्रमाणावरती शिवसैनिक रस्त्यावरती उतरून संजय राऊत यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी घोषणाबाजी करतोय.
संजय राउत के घर पर 7 बजे ईडी की टीम पहुंची। आतमध्ये संजय राउत आहेत, संजय राउत यांच्या पत्नी वर्षा राउत आणि बंधु सुनील राउत सुद्धा आहेत। संजय राउत यांची ईडी प्रकरण पत्राचार प्रकरणामध्ये ईडीने ही कारवाई सुरू केलेली आहे। बाहेरही मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचं बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे। आपण ही दृश्य बघतोय, संजय राउत यांचे बंधू सुनील राउत यांनी अगदी काही वेळापूर्वी खिडकीमध्ये येऊन माध्यमांना हातवारे करून आतमध्ये चौकशी सुरू असल्याचं सांगितलेलं होतं। ईडीच्या चौकशीच्या विरोधामध्ये राउत समर्थकांनी सध्या रस्त्यावरती ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे। पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी अल्पेश करकरे आपल्या सोबत आहेत। अल्पेश, अशा ठिकाणी लावायचं सांग जिथे आपण पाहतोय की